संवाद उर्मोग परत मिळवप भुरगीं नाशिल्लीं जोडप्या समजून घेवपाची गरज खऱ्या मोगाक परत मिळप लग्नाचे प्रश्न नोकरी सोदप नकारात्मक ऊर्जा काढून उडवप नाखुश लग्न जीवित काळी जादू आणि सैतान समस्या आणि आदी हेर बेस्ट वशीकरण स्पेशलिस्ट ब्लॅक मॅजिक स्पेशलिस्ट तुमचे समस्या येवचे पहिल्या नष्ट करात आणि तुमका नष्ट करात खनिची स्कूड मजे काम मोडूंक शकना ते मजे आव्हान खनिच्या समस्या खातीर आणि खनिच्या कुडी खातीर आयुष्यभर संरक्षण उपलब्ध आसा हांग उपलब्ध आसा यंत्र मंत्र कुंडली सतचक्र रंग सुगंध आभा दिव्य सूर्योदय प्रकाश थेरपी आणि हीलिंग सेंटर